नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे योगिता. योगिताच डायरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे खव्याचे गुलाबजामुन बनवण्याची रेसिपी. तर मग चला पाहूयात. प्रथम मी एका बाउलमध्ये अर्धा कप मैदा घेते. त्यानंतर चिमूटभर बेकिंग सोडा घेते मी. त्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा कप खवा घेते मी. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला जर पीठ खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडं दूध घेऊ शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला त्याचे गोळे होईपर्यंत व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आपल्याला हे पीठ अर्धा तास असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण साखरेचा पाक बनवूयात. गॅसवरती मी पॅन ठेवले आहे. त्यामध्ये मी अर्धा कप साखर घेते व 1.5 कप पाणी घेते मी. आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. साखर व्यवस्थित विरघळू द्यायची. आपल्या साखरेच्या पाकामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. तुपामुळे गुलाबजामुनला टेस्टी खूप छान येते. व थोडी वेलदोड्याची पूड व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पाकाला थोडा जाडसरपणा आलेला आहे. आता आपला पाक तयार झालेला आहे. आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. अर्धा तास झालेला आहे. आता आपण याचे गोळे करून घेऊयात. प्रथम मी हाताला थोडंसं तूप लावून घेते व गोळे बनवते. आपल्याला गुलाबजामुन गोल नाही बनवायचे आहेत, थोडे लांबटच बनवायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित तळले जातील. आपले सर्व गोळे तयार करून झाले आहेत. तुम्ही बघू शकता असे प्लेन आपल्याला बनवायचे आहेत. आता आपलं तेल कढलेलं आहे. तेलामध्ये आपण गुलाबजाम तळून घेऊयात. आपल्याला सतत परतत राहायचे आहेत गुलाबजाम, जेणेकरून ते व्यवस्थित तळले जातील. मस्त असा ब्राऊन कलर आलेला आहे. आणखीन थोडे तळायचे आपल्याला. आपले गुलाबजाम आता रेडी झालेले आहेत. मी काढून घेते. अशा प्रकारे आपले सर्व गुलाबजाम तळून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता. आपला पाक थंड झालेला आहे. आता आपल्याला त्यामध्ये गुलाबजाम घालायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून सर्व गुलाबजाम पाकामध्ये व्यवस्थित मुरले जातील. पाकात घातल्यानंतर तुम्ही 20 मिनिटांनी बघू शकता आपले गुलाबजाम पाकामध्ये व्यवस्थित मुरले गेलेले आहेत. खव्याचे गुलाबजामुन बनवण्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून पहा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.